शौचालय मुख्याध्यापक शिक्षक प्रशासना के सर्व प्रमुख तहसीलदार साहब नगरपालिके सीओ साहब सगले सहकारी अधिकारी उपस्थित चंद्रपुर तालुक्यात सर्व विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी सर्व पत्रकार व्यापारी उपस्थित सर्व नागरिक यांचे या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करतो। आपण सगळ्यांनी भारतीय स्वातंत्र्याचा जो अमृत महोत्सव या ठिकाणी आपण साजरा होतोय 15 ऑगस्ट 2022 ते 15 ऑगस्ट 2023 हे वर्ष आपल्या स्वातंत्र्याचा वर्धापन दिन आपण जसा म्हणतो तसं प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये 25वा वाढदिवस येतो, 50वा येतो, 75वा येतो, 100वा येतो। तसं आपला देश स्वतंत्र होऊन 75 वर्ष झाली। आपली सगळी पिढी ही स्वातंत्र्यानंतर जन्माला आलेली पिढी आहे, त्यामुळं पारतंत्र्याच्या कालखंडामध्ये त्यावेळच्या लोकांनी ज्या हाल अपेक्षा सोसल्या, त्यांनी जे त्याग केला, बलिदान केलं, त्याचं स्मरण या निमित्तानं करायचंय। आणि हा देश अखंड आणि एकसंध राहण्याकरता नवीन पिढीमध्ये एक राष्ट्रीयत्व फुलवण्याचं काम या वर्षभरामध्ये आपल्याला विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून करायचंय। त्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी जे आवाहन केले की घर घर तिरंगा, 13, 14 आणि 15 हे 3 दिवस तिरंग्याचा सन्मान राखून अगदी झोपडीपासून एखाद्या बंगल्यापर्यंत, मजुरापासून एखाद्या उद्योगपतीपर्यंत सगळ्यांनी आपल्या आपल्या घरासमोर तिरंग्याचा मान ठेवून, सन्मान ठेवून हा तिरंगा फडकवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यावरती आहे। त्याच्यासाठी म्हणून आज आपण या ठिकाणी रॅली काढली लोकांमध्ये जागृती होण्याकरता, त्या निमित्तानं आपण सगळे उपस्थित राहणार। त्याबद्दल सगळ्याचं आम्ही सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीनं, प्रशासनाच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांचं ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो। आणि यानंतर सगळ्यांनी सावधान राहायचं आहे, घोषणा सगळ्या दिल्या जातील, घोषणा देऊन नंतर राष्ट्रगीत होईल। सगळ्या विद्यार्थ्यांना इथं आपण केळी आणि गोळ्या दिल्यात का तुम्हाला? नाही दिल्या, वाटत चाला। केळी दिली का? केळीच्या साली खाली टाकायच्या नाहीत,